ये लेक को हम सेव करने के लिए आए, सेव दी लेक एंड प्रिजर्व दी नेशन जो हमारा स्लोगन है, हम लोग ये इसलिए यूज कर रहे हैं कि आज आप यहाँ पे देख रहे हैं कि पहले 2002 में जो ये तालाब था, ये काफी बड़ा तालाब यहाँ पे हुआ करता था। दिस वीडियो इज स्पॉन्सर्ड बाय महालक्ष्मी ज्वेलर्स, यूनाइटेड हॉस्पिटल, KBN यूनिवर्सिटी, शाहीन ग्रुप ऑफ इंस्टीट्यूशंस, फाइन आर्ट डिजाइनर्स, चुलबुल लाइटिंग एंड फर्निचर, SR कॉन्टिनेंटल होटल एंड बाय स्पार्कस इंटरनेशनल स्कूल। ಕಲಬುರಗಿ ನಗರದಲ್ಲಿ ಅಪ್ಪನ ಕೆರೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಬಹಳ ಪ್ರಸಿದ್ಧವಾದಂಥ ಒಂದು ಅಪ್ಪನ ಕೆರೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಬಹಳ ಪ್ರಸಿದ್ಧವಾಗಿದ್ದಂಥ ಕೆರೆಗಳು ಸುಮಾರು ಒಂದು 30-40 ವರ್ಷ ಹಿಂದಗಡೆ ಇಲ್ಲಿ ಕೆರೆ ಮುಚ್ಚಿ ಒಳಗಡೆ ಒಂದು ಶಾಪಿಂಗ್ ಕಾಂಪ್ಲೆಕ್ಸ್ ಮಾಡಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಹುನ್ನಾರ ಮಾಡಿದರು ಆಗಿನ ಟೈಮ್ದಲ್ಲಿ ಈ ಕೆರೆ ನೀರು ತೆಗೆದು ಹೋದಾಗ ಈ ಊರಿಗೆ ಬರಗಾಲ ಬಿದ್ದಿತ್ತು ಅಂತೇಳಿ ನಮಗೆ ಎಲ್ಲರೂ ಗೊತ್ತಿದ್ದರು ಮಾತು ತಕ್ಷಣ ಅವಾಗ ಅಲ್ಲಿ ರಾಜಕೀಯ ಮುಖಂಡರು ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ಎಚ್ಚರಿಕೆ ವಹಿಸ್ಕೊಂಡು ಕಳಕಳಿ ಒಂದರಿಂದ ಮತ್ತೆ ಅದಕ್ಕೆ ಬಂದ್ ಮಾಡಿ ಮತ್ತೆ ನೀರು ತುಂಬಿಸ್ಕೊಂಡ ತಕ್ಷಣ ಮಳೆ ಆಯಿತು ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಮನೆಯಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ನೀರು ಮತ್ತೆ ಹೋಗಿ ಬೋರ್ವೆಲ್ ಆಯಿತು ತಮ್ಮ ನಳದಲ್ಲಿ ನೀರು ಬಂದು ಅಂತ ಒಂದು ನಾವು ಕೇಳಿದ್ದೀವಿ ನಾವು ನೋಡಿದ್ದೀವಿ ಸುಮಾರು ಒಂದು 40-50 ಗಣ್ಯರು ಕಲಬುರಗಿ ನಗರದಲ್ಲಿ ಗಣ್ಯರು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಗೋತೆ ನಗರದಲ್ಲಿ ಒಂದು ನಿರ್ಣಯ ಮಾಡ್ತಾರೆ ಏನಂದ್ರೆ ಶ್ರೀ ಶರಣಬಸವೇಶ್ವರ ತಪೋತ್ಸವ ಸಮಿತಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಒಂದು ಫಾರ್ಮ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ರೇವಣ್ಣ ಸಾಹೇಬ ಬೆಳಂಗಿ ಅವರು ಇರಬಹುದು ಸುಶೀಲ್ ನಮೋಶಿ ಅವರು ಇರಬಹುದು ಚಂದ್ರಶೇಖರ ಪಾಟೀಲ್ ರೇವರ್ ಅವರು ಇರಬಹುದು ಅರುಣ್ ಕುಮಾರ್ ಅವರು ಇರಬಹುದು ಅಲ್ಲಂಪ್ರಭು ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಇದ್ದಾರೆ ಅಲ್ಲಿಂದ ಶರಣಬಸಪ್ಪ ದರ್ಶನಪುರ ಅವರು ಇದ್ದಾರೆ ಇಟ್ಟಿಗೆ ಅವರು ಇದ್ದಾರೆ ಭೀಮಳಿ ಅವರು ಇದ್ದಾರೆ ದಿವಂಗತ ಶ್ರೀ ಶಾಂತಲಿಂಗಪ್ಪ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಇದ್ದಾರೆ ಸಿರಿ ಅವರು ಇದ್ದಾರೆ ಇಟ್ಟಿಗೆ ಅವರು ಇದ್ದಾರೆ ಭಾಳಷ್ಟು ಜನರು ಇದ್ದಾರೆ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲರ ಹೆಸರು ತೊಗೊಳಕ್ಕೆ ನನಗೆ ಅಷ್ಟು ಸರಿಯಾಗಿಲ್ಲ ಈಗ ಇವರೆಲ್ಲರೂ ಒಂದು ನಿರ್ಣಯ ಮಾಡ್ತಾರೆ ಈ ಕೆರೆ ಉಳಿಸ್ಬೇಕು ಬೆಳೆಸಬೇಕು ಒಳ್ಳೆ ನೀರು ಆಗಬೇಕು ಇದಕ್ಕಂತ ಒಂದು ವಿಚಾರ ಮಾಡ್ತಾರೆ ಮಾಡಿ ಅಲ್ಲಿ ಡೆಪ್ಟಿ ಕಮಿಷನರ್ ಮತ್ತು ಆರ್ಸಿ ಶಾಲಿನಿ ರಜನೀಶ್ ಮೇಡಮ್ ಮತ್ತು ಗೋಯಲ್ ಅವರು ಸರ್ ಇರ್ತಾರೆ ಅವರಿಗೊಮ್ಮೆ ಕರೆಸಿ ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ಮಾತಾಡ್ತಾರೆ ಈ ಥರ ಆಗಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಅವಾಗ ಅವರು ಬೆಂಗಳೂರಿಗೆ ಒಂದು ಪತ್ರ ಬರೀತಾರೆ ಇಲ್ಲ ಈ ಥರ ನಾವು ಉಳಿಸ್ಕೋಬೇಕಾಗಿತ್ತಪ್ಪ ಅಂದರೆ ಬರೀ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರದವರೇ ಬಂದು ಮಾಡಬೇಕಾಗ್ತದೆ ಬೇರೆಯವ್ರಿಗೆ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಅಧಿಕಾರ ಇಲ್ಲ ಅಂತೇಳಿ ತಡೆ ಹಿಡಿಸ್ತಾರೆ ಕಲಬುರಗಿ ಜನತೆಗೆ ನನ್ನ ನಮಸ್ಕಾರಗಳು ನಾನು ಶರಣ್ ಐಟಿ ಕಲಬುರಗಿ ಜನತಾಕೋ ಮೇರಾ ಪ್ರಣಾಮ್ ಮೈ ಶರಣ್ ಐಟಿ ಲಾಸ್ಟ್ ವೀಕ್ ಹಮ್ ಕ್ಯಾ ಕಿಯೇ ಥೇ ಕಲಬುರಗಿ ಕಾ ಅಪ್ಪನ್ ಕೆರೆ ಲೇಕ್ ಹೇ ನಾ ಓ ಸೇವ್ ಲೇಕ್ ಬೋಲ್ ಕೆ ಏಕ್ ವಿಡಿಯೋ ಬನ್ನೇ ಥೆ ಉಸ್ಮೇ ಕ್ಯಾ ಕ್ಯಾ ಥಾ ಬೋಲೆ ತೋ ಯೇ ಲೇಕ್ ಮೇ ಅಭಿ ಕಾಮ್ ಕ್ಯಾ ಚಲ್ ರಹಾ ಹೇ ಓ 10 ಕರೋಡ್ ಮೇ ಕಾಮ್ ಚಲ್ ರಹಾ ಉಸ್ಮೇ ಕ್ಯಾ ಹೋ ರಹಾ ಬೋಲೆ ತೋ ಸಿವಿಲ್ ವರ್ಕ್ ಚಲ್ ರಹಾ ಯೇ 10 ಕರೋಡ್ ಕಾ ಕಾಮ್ ಸಿವಿಲ್ ವರ್ಕ್ ಕರ್ ರಹೇ ಯೇ ಸಿವಿಲ್ ವರ್ಕ್ ಹೋನೆ ಕೆ ಬಾದ್ ಇಧರ್ ದೇಖ್ ರಹೇ ಆಪ್ ಯೇ ಬನಾಯೇ ಸೋ ಕ್ಯಾ ಬೋಲೆ ತೋ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ ಬನಾಯೇ ಸೋ ಇಧರ್ ಪಬ್ಲಿಕ್ ಜಾನೆ ಕೆ ಲಿಯೇ ಯೇ ಸ್ಟ್ಯಾಚು ಬಿಟಾಯ ಆನೆ ಕಾ ಕಾಮ್ ಟೆಂಡರ್ ಬಾದ್ ಮೇ ಕರ್ನೆ ವಾಲೇ ಹೇ ಅಭಿ ಸಿರ್ಫ್ ಸಿವಿಲ್ ಕಾಮ್ ಚಲ್ ರಹಾ ಹೇ ಔರ್ ಯೇ ಲಾಸ್ಟ್ ವೀಕ್ ವಿಡಿಯೋ ಹೋನೆ ಕೆ ಬಾದ್ ಕ್ಯಾ ಲೇಕ್ ಕಾ ಜಗಾ ಕಮ್ ಹೋ ರಹಾ ಔರ್ ಕ್ಯೂ ಭರಾ ಬೆಂಗಳೂರ್ ಮೇ ಪಾನಿ ಬೋಲೆ ತೋ ಬೆಂಗಳೂರ್ ಮೇ ಕೆಂಪೇಗೌಡ ಬೆಂಗಳೂರ್ ಬನಾನೆ ಸಿಟಿ ಬನಾನೆ ಕೆ ಟೈಮ್ 100 ಲೇಕ್ ಥೆ ಓ 100 ಲೇಕ್ ಪೂರಾ ಎನ್ಕ್ರೋಚ್ಮೆಂಟ್ ಹೋಕೆ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಬನಾಯ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ಸ್ ಔರ್ ಲ್ಯಾಂಡ್ ಮಾಫಿಯಾ ವಾಲೆ ಓ ಬನ್ನೆ ಕೆ ಬಾದ್ ಕ್ಯಾ ಹುವಾ ಪಾನಿ ಸ್ಟೋರೇಜ್ ಕೆ ಲಿಯೇ ಬಾರಿಶ್ ಆನೆ ಕೆ ಬಾದ್ ಪಾನಿ ಭಯ ಕೆ ಕೆರಿಮ್ ಲೇಕ್ ಮೇ ಜಾನೆ ವಾಲಾ ಪಾನಿ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಹೋಕೆ ಕ್ಯಾ ಹುವಾ ಬೋಲೆ ತೋ ಅಭಿ ರೋಡ್ ಮೇ ಘರೋ ಮೇ ಪಾನಿ ಘುಸ್ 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 ಗಯಾ ಬೆಂಗಳೂರು ಮೇ ಉಸ್ಸೆ ಕ್ಯಾ ಹುವಾ ಪೂರಾ ಹಮಾರಾ ಬೇಸಿಕ್ ಇನ್ಫ್ರಾಸ್ಟ್ರಕ್ಚರ್ ಕ್ಯಾ ರಹತಾ ಹೇ ಏಕ ರೋಡ್ ರಂದೆ ಹೋ ನಾಲಿ ರಂದೆ ಹೋ ಸಬ್ಕಾ ಘರ್ ಬಾಂಧೆ ಸೋ ಸಭಿ ಖರಾಬ್ ಹೋ ರೇ ಹಜಾರೋ ಕರೋಡ್ ಮೇ ಬೆಂಗಳೂರು ಮೇ ಆಜ್ ಲಾಸ್ ಹುವಾ ಹೇ ಕ್ಯೂ ಲಾಸ್ ಹುವಾ ಹೇ ಉದರ್ ಲೇಕ್ ಸೇವ್ ನಹೀ ಕಿ ಹೇ ಉಸ್ಕೆ ಲಿಯೇ ಆಜ್ ಕಾ ದಿನ ಉನ್ಹೋ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಫೇಸ್ ಕರ್ನಾ ಪಡ್ ರಹಾ ಹೇ ಕಲಬುರಗಿ ಮೇ ಭಿ 7 ಲೇಕ್ ಹೇ ಬೋಲ್ ಕೆ ಕಮೆಂಟ್ ಡಾಲೆ ಕಹಾಂ ಪೆ ಹೇ ದಿಖಾಓ ಬೋಲ್ ಕೆ ಬೋಲ್ನೆ ಲಗೆ ಉಸ್ಕೆ ಕಂಟಿನ್ಯೂಯೇಷನ್ ಪಾರ್ಟ್ ಸೇವ್ ಲೇಕ್ ಹಮ್ ಕ್ಯಾ ಕಿಯೇ ಕಲಬುರಗಿ ಕೆ ಬಡೆ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಬೋಲೆ ತೋ ಕಲಬುರಗಿ ಶರಣ ಬಸವೇಶ್ವರ ಸಂಸ್ಥಾನ ಕೆ ಪ್ರಮುಖ ಶ್ರೀ ಲಿಂಗರಾಜ್ ಅಪ್ಪಾಜಿ ಈ ವಿಡಿಯೋ ಹಮಾರ ಲಾಸ್ಟ್ ವಿಡಿಯೋ ದೇಖಕ್ಕೆ ಹಮಾರಕ್ಕೆ ಮೆಸೇಜ್ ಕಿಯೆ ಥೇ ಅಚ್ಚಾ ಹೇ ಬೋಲ್ ಕೆ ಉನ್ಕೊ ಜಾಕೆ ಮಿಲ್ನೆ ಕೆ ಬಾದ ಉನ್ಹೋ ಬತಾಯೇ ಏಕ್ ಡಿಸ್ಕಶನ್ ಹುವಾ ಐಸಾ ಕಲಬುರಗಿ ಮೇ 7 ಲೇಕ್ ಕಹಾಂ ಪೆ ಹೇ ಬೋಲ್ ಕೆ ಉನ್ಹೋ ಬತಾ ದಿಯೇ 7 ಲೇಕ್ ಕಹಾಂ ಪೆ ಹೇ ಬೋಲ್ ಕೆ
और कैसे लेक थे वो जमाने में, बोले तो बहुत ज़्यादा दिन नहीं हुआ, एक 40-50 साल के पहले का बात, कितना अच्छा ग्रीनरी था, पानी कैसा सबको मिलता था, एक एटमॉस्फेयर कैसा था, नेचर कैसा था बोल के। वो सात लेक कहाँ पे है बोले तो आलंद रोड जाने के टाइम अभी शेट्टी कॉम्प्लेक्स आता ना वो साइड में एक लेक, उसके अपोजिट साइड में एक लेक, ये दो लेक हुआ। थर्ड लेक इधर फायर स्टेशन है ना उसके बाजू का जगह है ना वो थर्ड लेक। फोर्थ लेक बोले तो ये हम ठहरे ना ये फोर्थ लेक कंसिडर कीजिए। फिफ्थ ये केबियन दरगाह है ना उसके सामने के जगह केबियन कॉलेज जाते हैं ना उधर एक लेक बोल के, और एक लेक संतरासवाड़ी और बसवेश्वर हॉस्पिटल जाते ना उधर एक लेक आते। टोटल सेवन लेक्स, ये सभी कलबुर्गी का बहुत अच्छा लेक्स थे उस जमाने में, अभी नहीं रह सके। फ्यूचर में क्या होता बोले तो ये भी काम कर रहे हैं ना, इसमें जगह कम हो रहे, जगह कम हो के क्या होता आने वाले दिनों में हमारे को पानी ज़्यादा बारिश आए तो लेक भर्ती होता, और डीप नहीं रहे तो क्या होता पानी रोड में आने का चांसेस है, नहीं तो सब सिटी भर्ती होने के चांसेस है। हाई टेक्नोलॉजी, न्यू टेक्नोलॉजी से काम कीजिए कि सचे वेदक इन लेक को सेव कर सके बोल के। अभी एक मैं गुजारिश करना चाहता हूँ एडिंग टू दिस टॉपिक, वो उधर का लेक का बोटिंग बनाया से है, पहले बोटिंग चल रहा था हा? अभी 2-3 साल से बोटिंग बंद हो गया है। ये 2008 में एक बोटिंग के लिए प्लान करके एक इनॉग्रेशन किए थे तब का सीएम येडियुरप्पा जी, उधर पूरा गार्डन बनाया 1.5-2 एकड़ में 8-10 करोड़ खर्चा करके पूरा गार्डन बनाया कि पब्लिक का वो पूरा वेस्ट, वो 8-10 करोड़ खर्चा किया ना पूरा वेस्ट है। क्यों बोले तो आप जाके देख सकते हैं वो लॉक किए, पूरा लॉक है। क्यों बोले तो उधर पूरा हुल्लू बेड़े दी अली तुम्बा हाँ, और पूरा क्या बोलते एक गुफा बोलते ना वैसा हो गया, कोई भी नहीं जा सकते, वैसे हालत बिगड़ी से है उधर टोटली। उसके लिए हम डिमांड करते हैं कि वो 8-10 करोड़ भी हमारा टैक्स बनी, क्या रहता ना सभी पैसे टैक्स भरे से पैसे खर्चा किए से ना वो वेस्ट हो गया, वेस्ट हो रहा। हम रिक्वेस्ट करते हैं कि वो जल्द से जल्द उसको क्लीन करके और स्टार्ट कीजिए पब्लिक टूरिज्म आने के लोगों को, और पब्लिक कलबुर्गी की जना आके उधर बैठना और उसका यूज़ करना बोल के। अस्सलाम वालेकुम, आज हम यहाँ पे गुलबर्गा जो जगत सरगा जगत लेक है, अपन करी जिसे बोला जाता है, ये लेक को हम सेव करने के लिए है। सेव दी लेक एंड प्रिजर्व दी नेशन जो हमारा स्लोगन है, हम लोग ये इसलिए यूज़ कर रहे हैं कि आज आप यहाँ पे देख रहे हैं कि पहले 2002 में जो ये तालाब था ये काफ़ी बड़ा तालाब यहाँ पे हुआ करता था। आज यहाँ पे क्या हो रहा है, डेवलपमेंट के नाम पे जैसे कि अभी इसको डेवलप करना है, लेक को डेवलप करना है, 2008 में एक टेंडरिंग हुआ है कि ये लेक को डेवलप करेंगे, तो हम भी चाहते हैं कि हमारे सिटी में अच्छा सा डेवलपमेंट होने चाहिए, ये लेक हमारा अच्छा डेवलप होना चाहिए, हमारा सिटी खूबसूरत दिखना चाहिए। डेवलपमेंट के नाम पे लेक को ख़त्म किया जा रहा है, नेचर को ख़त्म किया जा रहा है। बिकॉज अभी 2008 में जो बोटिंग करने का, जो गार्डनिंग करने का यहाँ पे जैसा लेक को डेवलपमेंट हुआ, हमको भी काफ़ी खुशी हुआ कि चलो हमारा सिटी में भी हमारा लेक डेवलप हो रहा है। लेकिन एट द एंड क्या हुआ है, आफ्टर 1-2-3 साल के बाद, 4 साल के बाद में क्या होगा, इतना गवर्नमेंट इतना बजट वहाँ पे खर्च करके आज क्या हो गया, वो पूरा बंद पड़ गया है। पिछले 3 सालों से ये चीज़ बंद हो गई है, अब उसका कोई यूज़ नहीं हो रहा है। आज वहाँ पे क्या हो रहा है सारे, अब अभी वहाँ पे आप जाके देखिए पूरा गेट बंद है। अभी जब गवर्नमेंट बोलती है कि यहाँ पे डिपार्टमेंट बोलता है कि यहाँ से हम लोग कुछ भी डेवलप कर रहे हैं, यहाँ पे रेवेन्यू जनरेट होगा, यहाँ पे लोग आएंगे देखेंगे, यहाँ पे ऑलमोस्ट पूरा स्ट्रक्चर यहाँ पे रेडी कर दिया है। बट हम लोग चाहते हैं कि डेवलप हो, लेकिन डेवलप ऐसे नहीं होना चाहिए कि आज ये डेवलप हो गया है, आज आप ये डेवलप कर रहे हैं, लेकिन डेवलप होने के बाद इसको मेंटेन भी तो करना चाहिए। इसको आप अच्छे से एक टेक्नोलॉजी यूज़ कीजिए, इसको मेंटेन कीजिए। एक अच्छा स्मार्ट सिटी का अगर आप कोई प्रोजेक्ट लेकर आ रहे हैं तो उसको अच्छा मेंटेन कीजिए। अब जैसे कि वो बंद हो गया है, हाँ, अगर वहाँ पे आपको इससे ज़्यादा रेवेन्यू वहाँ पे आता था, हर सैटरडे संडे आसपास के तमाम कम्युनिटीज़ के लोग वहाँ पे आते थे, बोटिंग करते थे, हम लोगों ने खुद वहाँ पे जाके है ना अपना टाइम स्पेंड किया है, एक अच्छा सा गार्डन वहाँ पे हुआ करता था। लेकिन आज क्या है, वहाँ पे सिवाय जानवर के कोई घूम नहीं रहा है। कि ये तमाम लेक की जो खूबसूरती है उसको मेंटेन रखिए। आप यहाँ पे डेवलप कर रहे हैं, यहाँ पे देखिए कितना मिट्टी है, तमाम पूरी गंदगी यहाँ पे आ रही है, सिर्फ
एक स्टैचू बिठाने से, एक स्लैब डालने से, एक गार्डन बनाने से द लेक विल नॉट गेट डेवलप। इसका सफाई होना चाहिए। अब यहाँ पे आते हैं तमाम, अब यहाँ पे कौन कौन से स्टैचू बिठा रहे हैं, हम लोग किसी मजहब के अगेंस्ट में नहीं है, यहाँ पे तमाम स्टैचू बिठाएंगे। तमाम स्टैचू बिठाने के बाद, आइडल्स बिठाने के बाद तमाम लोग यहाँ पर आएंगे और सभी लोगों का एक अपना अपना रश होगा। तो गवर्नमेंट को ये सोचना है कि एक इसको पब्लिक प्रॉपर्टी के हिसाब से एक अच्छे से डेवलप करें। अगर आप डेवलप कर रहे हैं इसको लाइफ टाइम के लिए, इसको मेंटेन कीजिए। बस यही हमारी गवर्नमेंट से गुजारिश है। और लेक को बचाइए, इस तालाब को आप बचाइए। सेव द लेक, सेव द नेचर। थैंक यू। दिस वीडियो इज स्पॉन्सर्ड बाय महालक्ष्मी ज्वेलर्स, यूनाइटेड हॉस्पिटल, केबीएन यूनिवर्सिटी, शाहीन ग्रुप ऑफ इंस्टीट्यूशंस, फाइन आर्ट डिजाइनर्स, चुलबुल लाइटिंग एंड फर्निचर, एसआर कॉन्टिनेंटल होटल, एंड बाय स्पार्कस इंटरनेशनल स्कूल।